नमस्कार, मी शुभम चौरे। आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र। सुरुवातीला हेडलाईन्स। आधाराविना जनता निराधार, संतप्त जनतेची अधिकाऱ्याला मारहाण। भोई समाज क्रांती दलाने छेडले आपल्या मागण्यांसाठी एक दिवसीय आंदोलन। ओबीसीच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी माफ करा, महाराष्ट्र राज्य ओबीसी समन्वय समितीची मागणी। देगलूर तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करा, शेतकरी संघर्ष समितीचा मोर्चा। आता बातमीपत्र विस्ताराने। आपल्या काही मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ओबीसी समन्वय समिती जिल्हा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसले, एक दिवसीय धरणे आंदोलनासाठी बसले होते। संविधानात ओबीसी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक विशेष सुविधा पुरवण्याची तरतूद असताना देखील शासन ओबीसीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलियर सारखी जाचक अट लावून उच्च व व्यावसायिक शिक्षणापासून वंचित करत आहे। तसेच उच्च शिक्षणात व व्यावसायिक शिक्षणात भरमसाठ फी वाढवून त्यांचा हक्क हिरावून घेत आहे। याच्या विरोधात व आपल्या काही मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ओबीसी समन्वय समिती जिल्हा नांदेड यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन एक दिवसीय धरणे आंदोलनास बसले होते। घटनेमध्ये कुठल्याही प्रकारचं नॉन क्रिमिनलच्या अटची तरतूद नाहीये। घटना बाह्य तरतूद नॉन क्रिमिनलची जी लावलेली आहे ती घटना बाह्य तरतूद त्वरित रद्द करण्यात यावी। रस्ता माझे ओबीसीचे विद्यार्थी आता जागे झालेले आहेत। लवकरात लवकर आमच्या ओबीसी विद्यार्थ्यांविषयी निर्णय घेतला नाही तर हे उग्र आंदोलन एवढ्या विराट स्वरूपामध्ये येऊन मंत्रालयाला धडकेल। नागरिकांवर आरेरावेची भाषा करून आरडाओरड करणाऱ्या अधिकाऱ्याला महादेवी मठपती व संतप्त जनतेने श्रीमुखात खनकावली। एकीकडे शाळांनी केलेली आधार कार्डची सक्ती तर दुसरीकडे आधार कार्ड काढण्यासाठी सकाळी 8 पासून होणारी गर्दी, यातून होणारा त्रास नागरिक कसे सहन करत असतील याचं कुणाला काय। आज सकाळी 8 वाजेपासून नांदेड जिल्ह्यातून दूरदूरून नागरिक उपाशी तापाशी येतात। आज सकाळपासूनच लाईट नाही या कारणामुळे आधारच्या ऑफिसला कुलूप होतं। यावर जाब विचारण्यासाठी महादेवी मठपती यांनी आलेल्या सर्व नागरिक मुले मुली यांना घेऊन थेट जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचून मुख्य गेट समोर सर्वांना घेऊन बसल्या होत्या। नेमकं काय चाललं हे पाहण्यासाठी एक कर्मचारी तिथे आला असता त्यांनी त्या कर्मचाऱ्यांना माहिती देण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी उपस्थित जनतेला व महादेवी मठपती यांना आरेरावीची भाषा करत उलटसुलट उत्तरे दिली। राग अनावर न झाल्याने संतप्त जमावाने तसेच महादेवी मठपती या सर्वांनी मिळून त्या अधिकाऱ्यांच्या श्रीमुखात भडकावली। अधिकाऱ्यांनी शिवीगाळ केली, धक्का मारून उलटसुलट बोलत होता असं नमस्कार लाईव्हशी बोलताना महादेवी मठपती यांनी सांगितले। याविषयी दोघांनीही परस्परांविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत। वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची। आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र। शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्स वर। बुके, स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, सेंटर पॉइंट शिवाजीनगर नांदेड। संपर्क 73 50 62 56 56। फ्लावर सोबत चॉकलेट असेल, हार्ट शेप चॉकलेट, लिप शेप चॉकलेट, हॅपी बर्थडे चॉकलेट, अॅनिव्हर्सरी चॉकलेट, आय लव्ह यू चॉकलेट, डिंचाक डिचाक डिंचाक डिचाक, विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट, डिंचाक डिचाक डिंचाक डिचाक। विश्रांती नंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत। देगलूर तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा या मागणीसाठी देगलूर तालुका शेतकरी संघर्ष समिती तर्फे मोर्चा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला। देगलूर तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा या मागणीसाठी देगलूर तालुका संघर्ष समिती तर्फे प्राध्यापक गंगाधर हिंगोले यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला। एकच नारा, सातबारा कोरा, शेतकऱ्यांचे कर्ज माफ झालेच पाहिजे अशा घोषणांनी देगलूर शहर दणाणून गेले होते। हा मोर्चा बाजार समितीतून काढण्यात आला। मोर्चाचे आयोजक प्राध्यापक हिंगोले, मार्केट कमिटीचे संचालक रणजित हिंगोले, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष श्याम पाटील कुशावाडीकर, खानापूरचे दादाराव पाटील, विखे पाटील कृषी परिषदेचे अध्यक्ष बालाजी पाटील ढोसणे, पीजी पाटील यांच्यासह अनेकांनी शेवटी 14 मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार कटकुरवार
पोलीस निरीक्षक अनंत पराड यांना देण्यात आले व तुमच्या मागण्या आम्ही प्रशासनास तात्काळ कळवू. नायब तहसीलदारांनी या मोर्चासाठी सर्व देगलूर, बल्लूर, कारेगाव, भायेगाव, कुशावाडी, कावठेवाडी, नागराळ, मलकापूर, गवंडगाव, खानापूर, तडखेल व ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना सांगितले. होळी समाज बांधव एकत्र येऊन आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले होते. आज होळी समाज क्रांती दल शाखा नांदेड यांच्याकडून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे एक दिवसीय आंदोलन छेडण्यात आले. राज्यात मत्स्य व्यवसाय व भोई समाजावर होत असलेला अन्याय थांबवावा व राज्यातील मासेमारीचे अधिकार ग्रामपंचायतीला देण्याचा निर्णय रद्द करून स्थानिक मच्छीमार संघटनेच्या संस्थेला तलावाचा ठेका द्यावा. नांदेड जिल्हा मच्छीमार संघावर 420 गुन्हा दाखल झाला, पण त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून नवीन संघाची निवड करावी. श्री रमेश गलांडे सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दुग्ध यांची बदली करावी. मत्स्य व्यवसाय कार्यालय नांदेड येथील 3 वर्ष कालावधी पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या कराव्यात. जिल्ह्यातील मत्स्य व्यवसायाची ट्रेनिंग व्हावी, 100% अनुदान द्यावे. मत्स्य विभागाचा निधी इतर विभागाला देऊ नये. अशा अनेक मागण्यांसाठी भोई समाज बांधव एकत्र आले होते. आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास भोई समाज क्रांती दल नांदेड यांच्याकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे नमस्कार लाईव्हशी बोलताना सांगितले. अधिकार दिलेले त्याच्यानुसार भोई समाजावर अन्याय होईल मोठ्या प्रमाणात आणि भोई समाजाला एकही तलाव मिळणार नाही, याकरिता नांदेड जिल्ह्याच्या वतीने राष्ट्रीय भोई समाज क्रांती दल यांच्या वतीने धरणे आंदोलन एक दिवसाय ठेवलं होतं आपण. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. आधाराविना जनता निराधार, संतप्त जनतेची अधिकाऱ्याला मारहाण. भोई समाज क्रांती दलाने छेडले आपल्या मागण्यांसाठी एक दिवसीय आंदोलन. ओबीसीच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक फी माफ करा, महाराष्ट्र राज्य ओबीसी समन्वय समितीची मागणी. देगलूर तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करा, शेतकरी संघर्ष समितीचा मोर्चा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.